बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या समर्थकांनी आयोजित केलेली महारॅली राज्याचं लक्ष वेधणारी ठरली. पाहुया ड्रोनच्या नजरेतून ही दृश्य. सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आपला नेता करारी, जनतेचा कैवारी, स्वाभिमानाची भरारी. सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आपला नेता करारी, जनतेचा कैवारी, स्वाभिमानाची भरारी. प्रखर ध्येय हे त्याचे अन्यायावर प्रहार करणे, जिंकून आणू महायुतीला आपण बहुमताने. विजयी हो गो साहेब आपले नारायण राणे, आपले दादा नारायण राणे. हिंदुत्वाला शिवरायांना बंधून परशुरामाला, नारायण दादा आपले वाघ आहेत कामाला. स्वप्न कोकण विकासाचे, आशा अन आकांक्षांचे पूर्ण करण्या सक्षम आहेत नारायण दादा आमचे. लक्ष आपले एकच, कमळाला निवडून देणे, जिंकून आणू महायुतीला आपण बहुमताने. विजयी हो साहेब आपले.